कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। प्रसाद कांबळे डंपर अपघाती मृत्यू प्रकरणी नगराध्यक्ष चेतन चव्हाण प्रशासनावर भडकलेत। 1 तासात गुन्हे दाखल न झाल्यास रस्त्यावर बसून गाड्या अडवू असा इशाराच त्यांनी दिलाय। सर्व वाहतूक बंद होईल जोपर्यंत होत नाही त्यावर गुन्हे दाखल तोपर्यंत आम्ही ते उठणार नाही। आणि इथं जर उद्रेक झाला सर ना सर्व जबाबदारी प्रशासनाची हातात राहील। ही जबाबदारी घ्या साहेब। गुन्हे कुठचे दाखल काय झाले हे बघा। गुन्हे तुम्ही काय दाखल केले नाही त्याला सांगितलं का इथं वाचन करून दाखवा। हे छोटेसं नाही काय बघा पळवाटी करायचे गुन्हे नाही हो। इथं वाचन पर्सनली ओळखतो आणि त्याची एक प्रत आम्हाला द्या। हे करत नाही करतच नाही ना काय समजत नाही। एवढा मोठा गुन्हा दाखल एवढा मोठा गुन्हा झाला इकडे एवढे गांभीर्य नाही त्या लोकांना। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।